मित्रांनो नमस्कार, मी विनोद राणवसे. माझे चॅनल कोकण आणि मीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आणि इथे माझ्या घराच्या बाजूला सिमेंटचं छप्पर टाकायचं काम आता चालू होणार आहे. म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटचा स्लॅब टाकतात ना, तो आता चालू होणार. आणि त्यासाठी जे सामुग्री आणली तो हा टेम्पो दिसतो आपल्याला बघा. त्या टेम्पोमधून त्यांनी मिक्सर, ट्रॉली वगैरे जे काही सामान लागते त्यांना कॉन्क्रीटचं छप्पर टाकण्यासाठी काय जी यंत्रसामुग्री लागते, काही साधनं लागतात, तिथे टेम्पोतून आणले. आणि त्याच्यातलं आता टेम्पोमधून मिक्सर नावाचं जे यंत्र असतं, सिमेंट मिक्स करण्याचा जो मिक्सर असतो, तो खाली उतरवत आहेत बघा. म्हणजेच त्याला अनलोडिंग करणं असं म्हणतात इंग्लिशमध्ये. लोडिंग आणि अनलोडिंग, त्याच्यातलं अनलोडिंग, टेम्पो अनलोडिंग करतात. आता तो कसा करण्याचे जे काय कौशल्य आहे ते बघा. लोखंडी त्यांनी बघा, आपण पोल म्हणतो त्याला इंग्लिशमध्ये, पोल सारखं जे टाकलंय बघा. आणि तिकडून कसा ढकलून खाली उतरवतात ते बघा. हे कौशल्य, हे कला आहे. आणि हे बघण्यासाठी, म्हणजे फार पूर्वी कसं हे बघण्यासाठी लोकांची झुंबड उडायची. आता कोण काय, सगळीकडे असं हे चालूच असते, त्यामुळे कोण एवढा इंटरेस्ट घेत नाही. पण ज्या लोकांना असं हे पाहायला मिळत नसेल त्यांना या व्हिडिओमधून हे पाहायला मिळेल. आता ती पण एक बघा कसं कठीण काम आहे ते. आणि काम पण अगदी उतरवताना वगैरे कसं खूप काळजी घ्यावी लागते. ती टेम्पो आहे, जर जास्त जोरात ढकललं गेलं तर तो टेम्पो पण पुढे ढकललं जाईल. तर सगळं एक कौशल्याचं आणि कसं व्यवस्थित करायचं असते हे काम. आणि आता बघा तो कसा उतरवतात. बँकाचे तिजोऱ्या वगैरे असतात बघा, मोठ्या टालावर वजन असतं. ते पण जेव्हा बँकेचं ऑफिस चौथ्यापासून वायावर असतं, तेव्हा जे तिजोरी जेव्हा ती नेतात, ती कशी नेतात ते बऱ्याच लोकांना माहिती नसेल. तर जिन्यावरून ती नेतात. ते पण नेणारी एक विशेष टीम असते या लोकांची. ते पण एक कौशल्याचं काम असते. तसंच हे पण एक कौशल्याचं काम आहे बघा. मोठा दोरखंड घेतला नाही त्याने, आणि तो बघा दोरखंड त्याला थोडासा बांधून ठेवला, कारण कसं जोरात त्याला सोडून दिला तर घरंगळत खाली जाईल. तर त्यासाठी हे बघा मोठा दोरखंड टाकला आहे बघा, केवढा येतो. बोटी वगैरे आपल्याला दोरखंड बोटी समुद्राच्या ठिकाणी पाहायला मिळतो बघा. बोटीना वगैरे बांधून ठेवे बघा, घेतला नाही त्याने खाली बघा. हा बघा छोटासा पोरगा छोटू आहे तो बघा, कसं हेल्प करतोय बघा. ते दोन्ही लोखंडाचे पोल बघा असे वरती उभे राहिले वजनाने, आणि आता जमिनीवर त्याने टेकवले नाही बघा. कसा बघा ते छोटूची करामत बघा. तो बघा छोटू कसा खाली गेला. खट्टामट्टा पिक्चरमध्ये गेल्यासारखं वाटते. खट्टामट्टा अक्षय कुमारचं चित्रपट होता बघा, त्याच्यात अशी टीम असायची रोड साईडचं काम करणारी. बघा असा उतरला. आणि त्याने हळूहळू दोरखंडाचा तो जोर पण दोरखंड ढिला करतो, त्याशिवाय आपोआप खाली चाललाय बघा. तो काही करावं लागत नाही. हे बघा दोरखंड महत्वाचं आहे. आणि आता तो बघा खाली उतरला गेला. ही जी कामं आहे ती कुठच्या स्कूलमध्ये, शाळेमध्ये शिकवली जात नाही. असे व्हिडिओ बघून आपण पण हे शिकू शकतो की कसं अनलोडिंग करायचं, लोडिंग करायचं. ही कामं आपल्याला व्हिडिओतूनच शिकायला मिळेल. आणि मित्रांनो, म्हणून एक छोटासा व्हिडिओ बनवला. माझ्या नजरेस पडलं तर म्हटलं काही लोकांना पण याची माहिती होऊन जाईल या व्हिडिओमध्ये. आणि मिक्सर त्याने आता व्यवस्थित खाली घेतला आहे तो बघा. आणि आता तो ढकलत जिथे त्यांना ते मिक्सिंग करायचं सिमेंट वगैरे, खडी वगैरे, तिकडे ते घेऊन चालले. आणि ही माणसं एक त्यांचं नेहमीचंच काम असले सहज करतात. हा दोरखंड केवढा जाड आहे बघा. आणि ते आता त्या बाजूला पुढे ढकलून घेऊन जातील. नंतर मग बाकीचं काम चालू होणार आहे. आणि पूर्वतयारी खूप करावी लागते. सिमेंटचं छप्पर टाकण्याच्या जी पूर्वतयारी आहे ती खूप मोठी असते. उदाहरणार्थ शिगाचे ते बांधून बघा छप्पराच्या वरती त्यांनी तिकडे मागील 2-3 दिवसापासून ते करतात. त्याच्यानंतर ह्या ते सामुग्री आणली त्याने. आणि हे काम कसं आहे, पूर्वतयारी मोठी करावी लागते. आणि कामगार बघा कसा व्हिडिओ बनवताना बघतोय, कपडे वगैरे आपले सरळ करतोय तो, कारण तो व्हिडिओच जाणार आहे ना, यूट्यूबवर जाणार आहे तो. हे बघा आता हा बघा फळ्या टाकल्या त्यांनी. समोरचा त्यांनी बांधून घेतलेलं कंपाऊंड सिमेंटचं ते त्याला आता तोडावं लागलं, कारण ते आकार त्या सिमेंट मिक्सरचा थोडा मोठा आहे. आणि बघा ही लेडीज, ही स्त्री पण बघा आता कशी ढकलायला मदत करते. ती स्त्री शक्ती ती बघा.
बघा ती बाई कशी काम करते, म्हणजे ही खूप कष्टाळू लोक असतात. पुरुषांच्या खांद्याला खांदा स्त्री बघा आता म्हणता येईल, खांद्याला खांदा लावून ती ढकलते मिक्सर बघा. स्त्रिया पण कुठे ह्या कामात कमी नाहीत बघा. असं हे कष्टाचं आणि जिकरीचं काम स्त्रिया पण करतायत तिथे पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून. आणि मित्रांनो चला आता आपली रजा घेतो आणि आज शेवटला दोरखंड दाखवला. आणि आता खाली केलेला टेम्पो आहे बघा, सगळं सामान उतरून झालं 1-5 मिनिटात फटाफट. आणि ही लोक खूप ॲक्टिव्ह असतात. आणि हा टेम्पो त्यांनी खाली करून दिला मला. आणि हाच टेम्पो संध्याकाळी त्यांना पुन्हा घेऊन जाणार, म्हणजे कॉन्क्रीटचं छप्पर टाकण्याचं काम झालं की हा टेम्पो त्यांना घेऊन जाईल. मित्रांनो माझ्या चॅनलचं कोकण आणि मी न चुकताना आठवणीने सबस्क्राईब करा, म्हणजे मला पण असे व्हिडिओ टाकायला बरं वाटेल. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा त्या बायका आता एकदा कामाला लागल्या की थांबणार नाही बघा, कष्टाचं कामं करतात या स्त्रिया. बाय बाय मित्रांनो, चला. आई बाबाचं नाव घेऊन वाटा. आता कथा सगळी अजून जोर करा. एवढे जाऊन चढता म्हणा कामावर आल्यावर कचरता म्हणता. हा हा हॉस्पिटल आहे. हा काय त्या बाईच्या नावावर हा हा इकडे मार इकडे जरा बाहेर. हा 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 काय चालू आहे आता तुमचं? जोर करा. सिमेंट ती क्रेन आहे ना, फोल्डेबल क्रेन. हे अजून जरा फरक आहे. हे जरा चढ ये. अरे मशीन
चला.